किती सर दिल दीवाना ना जाने कब खो गया अरे तूने ऐसे देखा कि कुछ हो गया वो कुछ हो गया कुछ हो गया कुछ हो गया मेरी जान ऐका मला जमतं रे वेडी अरे घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार सकाळी पोरगा येतो बाप्पा बाबा गणपती बाप्पा काय 14 सप्टेंबर 14 ऑफ सप्टेंबर मग मला कुठला का मकार कुठल्या गाडीने जायचं दिवस रात्र घरात 4 माणसं असतील तर 5व्या परमेश्वराची चर्चा लाडक्या मुलासारखा आणि लाडक्या बापासारखा घरातला संवाद असलेला माझा परमेश्वर माझा देव माझ्या कोकणाचा देव येतोय घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख लेख विचारतो येऊन जवळतो लेख विचारतो येऊन जवळतो म्हणे बाप्पा कधी येणार घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख म्हणे बाप्पा कधी येणार घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार कॅलेंडर मध्ये मोजित बसती
घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार कॅलेंडर मध्ये